नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. साबुदाणा म्हटलं की साबुदाण्याची खिचडी, साबुदाणा वडा, थालीपीठं किंवा तुम्हाला हल्लीच मी दाखवले साबुदाण्याचे सँडविच. पण आज मी तुम्हाला साबुदाण्याचे लाडू दाखवणार आहेत आणि हे खूप इझी आहे. तर चला सुरुवात करूया. गॅस सुरू करूया. पाव किलो साबुदाणे घेऊया आणि ते छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. साबुदाणे भाजून झालेले आहेत. त्याचा रंग बदलेपर्यंत त्याला भाजायचं नाहीये. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि ह्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचंय जरासं गार झाल्यावर. हे भाजलेले साबुदाणे आहेत, आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. छान असं बारीक झालेलं आहे. साबुदाण्याची पावडर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपण जो मिक्सरमधनं साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे तो एकदा आपण चाळणीतनं चाळून घेऊया, कारण ती पावडर अशी स्मूथ पाहिजे. दाणे दाणे येता कामा नाहीत. हे असं जे जाडं राहिलेलं आहे ते घ्यायचं नाही आपल्याला. आता ह्यात घेऊया आपण 2 टेबलस्पून साजूक तूप. मी थोडंसं वितळून घेतलेलं आहे ते. आपण आता पाव किलो साबुदाण्याची पावडर घेतली तर त्याच्या अर्धी आपल्याला साखर घालायचं आहे. म्हणजे मी अंदाजे 4 टेबलस्पून साखर घेते याच्यात. त्यानंतर अर्धा टीस्पून वेलची पावडर, 2 टेबलस्पून बदाम कट केलेले. छानपैकी मिक्स करायचं आहे. हे छान मिक्स झालेलं आहे. यात तुम्ही अजून 2 टेबलस्पून तूप वाढवू शकतात. लाडू वळता आला पाहिजे. हे छान असे पांढरे शुभ्र लाडू होतात. यात मी बदाम कापून घातलेले आहे. तुम्ही बदामाची पावडर घातली तरीही चालणार आहे. पटकन होणारे असे साबुदाण्याचे लाडू तयार आहेत. तर तुम्ही हे करून बघायचे आहेत, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.